दिवस तिसरा. शरीर अजूनही जुन्या सवयींना ओढतंय, पण मन आता नवीन वाट पकडतंय. पहिल्या दिवशी पावलं जड होती, दुसऱ्या दिवशी श्वास धापा टाकत होता. पण आज आज अंगात वेगळीच जिद्द जाणवते आहे. कोणी पाहो वा न पाहो, कोणी साथ देव वा न देव, ही लढाई माझी आहे. आणि मला तिसऱ्या दिवशी जाणवलं, वेट लॉस शरीराने होत नाही, तो मनाने सुरू होतो. घाम येतोय, पाय दुखतायत, पण एक गोष्ट बदलली आहे. मी आता थांबत नाही. दिवस तिसरा हा छोटा टप्पा नाही, ही त्या मोठ्या बदलाची सुरुवात आहे. आज मी स्वतःला हरवत नाही, आजपासून मी स्वतःला जिंकायला लागलोय.